पंजाबी गायक सिद्धू मुसेवालाची 29 मे रोजी पंजाबमधील मानसा जिल्ह्यात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती। त्यानंतर या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलं होतं। या हत्या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय। या प्रकरणात आता पुणे कनेक्शन असल्याचं उघडकीस आलंय। यामध्ये पुण्यातील सौरभ महाकाळ आणि संतोष जाधव यांना पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केली आहे। हे दोघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्या नावावर वेगवेगळ्या गुन्ह्यांची नोंद असल्याची माहिती समोर आली। या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला तेव्हा पुणे ग्रामीण पोलिसांनी पंजाब पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज पाहून संतोष जाधव याच्याबद्दल माहिती दिली। हा संतोष जाधव नेमका कोण आहे, त्याच्यावर कोणकोणते गुन्हे दाखल आहेत याबाबतची माहिती पुणे ग्रामीण पोलिसांनी दिली आहे। राजस्थान, हरियाणा, पंजाब या भागामध्ये असल्याची माहिती आम्हास होती। आमची एक टीम त्या ठिकाणी त्यांना राजस्थान बॉर्डर गंगानगर हद्दीमध्ये जाऊन तपास करून पण आलेली होती, परंतु आम्हाला तो काही त्यावेळेस मिळून आलेला नाही। आमच्या टीमने त्याचा शोध घेत आहेत। तो पुण्यामधील मंचर या ठिकाणचा सध्या त्याची आई वास्तव्य करते आणि आताही त्या ठिकाणी राहत नाही आहे। त्याचं कुटुंब, त्याची पत्नी कोल्हापूर येथे असल्याची आम्हाला माहिती आहे। त्यानंतर त्याच्याबद्दलची माहिती तो पूर्णपणे बाल गुन्हेगारांसोबतच काम करत होता आणि त्यानंतर बाल अपचारींसोबत त्याने हाताला धरून काम करत होता। तो नंतर तो पंजाब, हरियाणा या भागामध्ये कार्यरत झाल्याची माहिती समजते। तो 459/2021 मंचर पोलीस स्टेशन या गुन्ह्यामध्ये होता। तो मोक्का मर्डर 302 विथ मोक्का। त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये त्याच्यावर एकंदरीत एक पूर्वीचा 307 असा एक गुन्हा दाखल होता। त्यानंतर एक आर्मॅक्टचा गुन्हा दाखल होता भारतीय हत्यार कायद्याखाली। असे 3-4 गुन्हे त्याच्यावर दाखल होते। सर, लॉरेन्सच्या संदर्भात तुम्ही पंजाब पोलिसांशी काय बोलणं झाले किंवा काय तुम्ही माहिती दिली? लॉरेन्सच्या टीममध्ये हा सहभागी कसा झाला? मुसा याच्या हत्येमध्ये ज्यावेळेस पेपरला बातमी आली आणि न्यूज आली की त्यामध्ये संतोष जाधव आणि यांचा संबंध आहे, त्यामुळे आम्ही पंजाब पोलीसशी मानसा पोलीस स्टेशनशी संपर्क साधला व त्यांच्याकडनं आम्ही माहिती कलेक्ट केली। तर ते आम्हाला माहिती देत आहेत। तर त्यांच्या न्यूजनुसार किंवा त्यांच्या माहितीनुसार संतोष जाधव हा त्या हत्याकांडात एक वन ऑफ द अक्युज्ड असावा। लॉरेन्सच्या टीममध्ये हा कसा सहभागी? त्याबद्दल डिटेल माहिती नाही। तो पंजाबमध्ये होता। लॉरेन्सच्या टीमशी संबंधित आला की नाही हे अद्यापर्यंत आमच्याकडे डिटेल नाही। आणि त्यांनी पुण्यामध्ये किती प्रकारचे असे गुन्हे केलेले आहेत किंवा त्याला पुणे पोलिसांनी कधी पकडलं होतं की त्याचा शोध सुरू आहे? त्याचा शोध पुणे पोलिसांकडून सुरू आहे। पुणे क्राईम ब्रँच आणि स्थानिक पोलीस CTS आमच्या त्याचा शोध घेत आहे। नाही, त्यानंतर तो फरारच झालेला होता। एक वर्ष झालेली आहे। मोका कारवाई संपर्क साधला होता। तेच सांगितलं मी आता, त्यांच्याशी संपर्क साधला होता। तर त्या संदर्भात ते आम्हाला डिटेल्स देत आहेत आणि आम्ही एकमेकाशी कोऑर्डिनेट करून आताची काय स्टेटस सांगितली त्यांनी पंजाब पोलिसांनी तुम्हाला? नाही, त्याला अद्याप त्याचं माहिती नाही अद्याप त्यांनी ताब्यात घेतलं की नाही। आणि दुसरा एक आरोपी आहे त्याचं काय? त्याच्याबद्दल काही डिटेल्स अद्याप आमच्याकडे नाही।